श्री विनायक सुजुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन सुजुकी धमाका ऑफर। सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। हे बघा, राजन तेलीना अख्खी कणकवली ओळखते, तुमच्या आमच्या सहित सर्व। राजन तेली कधीही आपला स्वतःचा स्वार्थ असल्याशिवाय कुठच्या गोष्टीची जबाबदारी कुठच्या गोष्टीत पडतात का? साधा आणि सोपा आहे। यांनी पूर्वी झेडपीला अध्यक्ष असताना कणकवलीचा विकास आराखडा बनवला, बरोबर ना? आणि यात तुम्ही त्यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या जमिनी ज्या नदीला किंवा जंगलात आहेत त्यासुद्धा येलो केल्या आणि लोकांच्या जमिनींवर आरक्षणं टाकली। लोकांच्या अतिशय बघा, निम्मेवाडीपासून तो आमचा जो ग्रामीण भाग आहे, वरचेवाडी, मधलीवाडी, पिळणकरवाडी, टेमवाडी, इथे तुम्हाला दिसून येईल इथे ग्रीन झोन आहे। आणि ह्यांच्या रिलेटिव्हच्या एकूण एक गुंठा म्हणजे कित्येक जागा जिथे जंगलात आहेत तिथे येलो झोन आहेत। एकही गुंठ्यामध्ये ह्यांच्या आरक्षण पडलं नाही, लोकांच्या पडलं। आता ह्यांना सत्ता का पाहिजे? हे का करतायत की ह्यांना आरक्षणं आपल्या जागा क्लिअर करायच्या आहेत। लोकांच्या जागांवरच्या आरक्षणात ज्या भानगडी करून जे त्यांचे नेहमीचे धंदे आहेत ते करून माया कशी गोळा करता येईल ते करायचं आहे। कणकवलीच्या विकास आराखड्यावर फक्त डोळा ठेवून हे सगळ्या पक्षांची ज्यांना नाकारलं आहे अशा सगळ्यांना एकत्र करून आमच्या विरोधात त्यांनी मोड बांधण्याचा प्रयत्न केला आहे। एकमेव DP प्लॅनवरनी आपल्या जमिनी कशा क्लिअर करायचा हा एकमेव उद्देश आणि बाकीच्या जमीनधारकांचं कसं वाटोळं करायचं ह्या एकमेव हेतूने राजन तेलींनी ही सगळ्यांची मोड बांधलेली आहे। पण राजन तेलींनी वरच्यावाडीत असं सांगितलं की ग्रीन झोन जमिनीवर आपण हटवण्यासाठी प्रयत्न करू असं म्हणतात। कोणाच्या? वरच्यावाडीत त्यांचे पाहुणे राहतात, पाहुण्यांच्या असेल, त्यांच्या स्वतःच्या असतील, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या असतील, त्याच्या मग पूर्वी त्यांनी केला ना, त्याच्यात दाखवावी त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हची एक तरी जमीन 1 गुंठा आरक्षणात आहे म्हणून दाखवावी। आणि जंगलात येलो झोन कशाला? आणि दुसऱ्या निम्मेवाडी वरचेवाडी जी मंडळी आपल्या ग्रामीण भागातली यांच्या सगळ्या जमिनींवर मॅक्झिमम 80-90% जमिनीवर ग्रीन झोन काय गरज होती? तुमच्या हातात होता ना विकास आराखडा। तेव्हा स्थायी समितीचे अध्यक्ष होते, ग्रामपंचायत असल्यामुळे झेडपी ही अथॉरिटी होती, डेव्हलपमेंट अथॉरिटी, तुम्ही त्याच्या चीफ होता। आता तेव्हा केलं नाही, तेव्हा आपल्या नातेवाईकांना अगदी मस्त क्लिअर केलं आणि आत्ता त्यांना पुळका आला आहे। आता त्यांना गरज नाही, आम्ही आहे ना सक्षम, आम्ही आहे आणि लोकांचा विश्वास आहे आम्ही काय करू ते, बरोबर ना? त्यामुळे त्यांना काही करायची गरज नाही, आम्ही आहोत त्यासाठी आणि सक्षम आहोत। अगदी अभिमानाने सांगतो आम्ही सक्षम आहोत। प्रत्येकाला जो योग्य न्याय आहे तो मिळणार आणि ह्या शहराची डेव्हलपमेंट कशी जास्तीत जास्त फास्ट होईल काय आता उद्या विकास आराखडा डिक्लेअर झाल्यावर तुम्हाला लक्षात येईल।